नमस्कार उपराजनाके. आजची आमगेल स्पेशल रेसिपी फागिडा आंबट. पियाव फण्ण घालणं सुपर जाता एंड ते पळ्यांची आणि इष्ट जाल्यारी लाईक करांची. फागिला आंबट करता. फागिला तेंडे बटाटो बिब्बो घालून आंबट करता. ही शिजयली दाळी सोयी चिंचंब मिरसांग मागीर पियाव पण घालता. मागीर शिजयले तोरी डाळी घालता. आणि शिजयलेले यांचं घालता. मीठ घालता. मीठ लागतं. पण पियाव शिजलीटा. पियावा कुचल हाक घालता शिजयता न्हू. मसाला घालता का. नाक नारळाला तेल घालता.
घातल्या आता आमटा घालून सोडता फागिळा आंबट रेडी जाला. टिपिकल आमची गेलेली रेसिपी तुम्ही बी ट्राय करायची आणि कशी जाला म्हणून कमेंट करून सांगू का. आमगेल चॅनलाक सपोर्ट करच्याक हे व्हिडिओक लाईक करायची, कमेंट घालायची आणि हे व्हिडिओ तुमगेल फ्रेंड्स आणि फॅमिलीक शेअर करायची. थँक्यू.